तर मित्रांनो, आपल्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्या द्राक्षाच्या प्लॉटला झालेले आहेत आता सध्याला 115 दिवस. आणखी आपल्या प्लॉटला 8 दिवस लागणार आहेत. मग आपण तेथे हार्वेस्टिंग करणार आहोत. रेट पण सध्या खूप कमी आहेत द्राक्षाचे. ते पाहू शकता, खूप मस्त असा गड झालेला आहे. थोडा कलर कमी आहे. अजून एक 8 दिवस आपल्या प्लॉटला लागतील. मग आपला प्लॉट हार्वेस्टिंगला येईल. आपली माणिक चमन ही व्हरायटी आहे. आपल्या द्राक्ष बागेसाठी जे पाखरे आपल्याला खूप त्रास देतात, म्हणजे की द्राक्ष पिकल्यानंतर पक्षी वगैरे आपल्या बागेत येतात व आपले द्राक्षाची मणी खराब करतात. त्यासाठी आपण इथे एक मागं पाहू शकता एक जुगाड बनले आहे. याला आमच्या इकडे आटोळा असे म्हणतात. तर हे आटोळा असा वरी जाऊन वरून आपल्याला सर्व पाखरे दिसतात. त्यासाठी ही आपण पायऱ्या बनलेल्या आहेत. मित्रांनो, असा येतो वरून लुक. ही जागा आहे. वरून आपल्याला सर्व पक्षी वगैरे दिसतात व आपल्याला ते पळवून लावता येतात. त्यासाठी हे बनवलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. असेच व्लॉग व शेतीविषयी माहिती पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे की आपले सर्व व्हिडिओ तुम्हाला आलेले समजतील. तर मित्रांनो, खूप दिवसातून व्लॉग बनवत आहे, कारण शेतीत खूप काम असल्यामुळे रोज आपण व्लॉग व्हिडिओ वगैरे बनवू शकत नाही. त्यामुळे आज आपण बनवत आहोत. तर मित्रांनो, आपल्या द्राक्ष बागेची आता हार्वेस्टिंग 8 दिवसांनी होणार आहे, पण रेट खूप कमी आहेत. कारण खूप व्यापाऱ्यांनी वगैरे जे आहे ते सर्व काही शेतकऱ्यावरचे लूट होत आहे. खूप कमी रेट आहेत. खर्च खूप केलेला आहे. वातावरण खूप खराब होते द्राक्षाला. ह्या वर्षी खूप खर्च झालेला आहे खत औषधाचा वगैरे. खत औषधाचे दाम वगैरे मागलेले आहेत, पण रेट काय शेतकऱ्याचे वाढलेले नाहीत अजून. तर मित्रांनो, हे पाहू शकता, हे आपले कांद्याचे रान आहे. तर यातले आपण कांदे काढून झाले आहेत. तर आपण हे बेडवर कांदे लावले होते. तुम्हाला दिसत असेल ते ड्रिपची नळी वगैरे आहे. तर मित्रांनो, हे आपले बरोबर अर्धा एकर म्हणजे 20 गुंठे रान होते व आपण हे ड्रिपवर कांदे लावले होते. 4 फुटाने बेड सोडले होते व त्याच्यावर आपण कांदे लागवड केलेली होती. तर मित्रांनो, ह्याला आपल्याला खूप चांगला असा ॲव्हरेज निघालेला आहे. तर अर्धा एकरात मित्रांनो आपल्याला इथे हे 75 पिशव्या 50 किलोची पाकिट असते. 75 पाकिट आपल्याला इथे माल निघलेला आहे. या वर्षीचा सर्वात जास्त उतार म्हणला तरी चालेल, कारण खूप ॲव्हरेज कमी येत होते ह्या वर्षी. कारण वातावरण खूप खराब होते. होप्पाचा थ्रिप्सचा वगैरे अटॅक असल्यामुळं काय जास्त उतार पडले नव्हते कांद्याला, पण आपल्या बेडवर खूप चांगला असा उतार पडलेला आहे. आपण कालच इथले कांदे मार्केटला पाठवले आहेत. पण आता कांद्याला पण जे आहे ते रेट खूप कमी झालेले आहेत, कारण व्यापारी जे आहेत ते आता द्राक्षेकडे वगैरे चाललेले असल्यामुळे कांद्याकडे जास्त व्यापारी नाहीत. कारण आता खूप कांदे बी संपत आले आहेत. आपला थोडा लेटचा प्लॉट होता हा, त्यामुळं रेट पण खूप कमी आहेत, पण माल खूप चांगला निघाला आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता आपण पाऊस पाडालेला आहोत. तर मित्रांनो, हे आपले पिंकलर आहे. हे आपला भुईमुग आहे. भुईमुगाला पाणी द्यायला चालू आहे. हे मोठे पिंकलर आहे, 8-9 जण असतात. तर मित्रांनो, शुभ संध्याकाळ. तर आता वाजले आहे 5:30 संध्याकाळचे आणि पाठीमागे पाहू शकता आपला कॅप्टन ट्रॅक्टर जे आहे काम करत आहे. आपला कॅप्टन ट्रॅक्टर आहे 26 HP चा कॅप्टन ट्रॅक्टर. आपला 4 वर्ष झाले आहेत ट्रॅक्टरला. खूप चांगला ट्रॅक्टर असा आहे.
हे आपले काम जे आहे ते नांगरणीचे चालू आहे। ते पाहू शकता बगळे, हे बगळे जे आहेत ते नांगराच्या मागे येण्याचे कारण जे मित्रांनो, आपण मशागत करताना जे आहे ते जमिनीतील आळ्या किड्या वगैरे ते वर येतात व ते बगळे खाण्याचे काम करतात। त्यामुळे ट्रॅक्टरच्या वगैरे मागे असे बगळे दिसतात आपल्याला।